नीलिमा किधर है? नीलमे मॉम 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 से नीलमे किधर है? उठाओ उसको उठाओ, कितना दिन नहीं देखा है. गो येतलाच कधी गावात? आता येवा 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 आपलाच कोकण असा येवा. निलम्या खय आता माका सांग, निलम्याकडे फोन दी. निलम्याचा आवाज येता माका माका आवाज आ रहा है. मग तू निलम्यासारखे दिसत, तू निलम्यासारखे दिसत. पटकी रे मग अगो तू मम्मी सारखी दिख रही है. मेरा असा सांग, तू मम्मी सारखी दिख रही है. थांब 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 भाजी पेरू घे गो. लावतो का परत परत लाव.